हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल। तर आज आपण बघणार आहोत चायनीज भेल। तर बघा, अगदी गाडीवर भेटते तशीच मस्त दिसते आपली भेल। खूप छान कलरही आलाय। तर कोणताही ॲडिशनल फूड कलर न वापरता आपली ही चटपटी चायनीज भेल रेडी झाली आहे। तर ती कशी झाली हे पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आणि आवडली तर नक्की लाईक करा। तर आता आपण बघूया कशी बनवायची ते। तर मी पहिले चटणी बनवून घेणार आहे। त्यासाठी मी साहित्य घेतलंय, तुम्हाला दाखवते। तेल वापरणार आहोत आपण गरजेनुसार। एक अद्रकचा तुकडा आणि 10-15 क्वांटिटीमध्ये आपण लसूण वापरणार आहोत। ह्या ज्या मिरच्या आहेत ना, त्या मी अर्धा तास अगोदर गरम पाण्यात सोक करून घेतलेल्या, आणि टोमॅटो घेतला एक चिरून। आता आपण हे सगळं ना मिक्सरला लावून घेणार आहोत। तर मी प्रथम आहे ना मिरच्या ॲड करते। बघा किती छान मऊ झाल्यात मिरच्या, कारण त्या गरम पाण्यात सोक केल्या होत्या आपण। आणि चायनीज फ्लेवर यावा याच्यासाठी मी लसणाच्या ज्या क्वांटिटी आहे ना ती थोडी जास्त घेतली। लसणाचा फ्लेवर जास्त पाहिजे, त्याच्यातच मजा येणार आहे आपल्या चटणीला। आणि मी इथे टोमॅटो देखील ॲड करते। आणि आता आपण ना ही आपली जी चटणीसाठी जी पेस्ट आहे ना ती वाटून घेऊया। तर मी ते पेस्ट तयार करून घेतले। आता आपण चटणी बनवायची तयारी करूया। त्याच्यासाठी मी एक भांडं ठेवले गॅसवर, आणि छान गरम झाल्यावरती त्याच्यात तेल ॲड करतोय आपण। आता या तेलामध्ये ना आपल्याला आपण जी पेस्ट तयार केली ती ॲड करायची आहे, आणि तेलामध्ये साधारण 4 ते 5 मिनिटं आपल्याला ही परतून घ्यायची आहे। बघा, आत्ताच किती सुंदर लाल कलर आलाय, आणि आपण आता त्याला तेलात छान परतून घेणार आहोत। आता मी मीठ ॲड केलंय त्याच्यामध्ये, आणि एक छान मिक्स करून घेणार आहे। आता बघा, याची कन्सिस्टन्सी थोडी जाडसर आहे, म्हणजे आपण ह्याच्यात पाणी वगैरे काहीच मिक्स नाही केलंय अजूनपर्यंत। तर आता साधारण 5 मिनिटांनी ना मी याच्यात एक 4 ते 5 चमचा फक्त पाणी ॲड करणार आहे। तर मी मिक्सरचं भांडं धुवून घेते। अगदी बघा, थोडंसंच पाणी घेतलंय मी, आणि आता ते आपण या पेस्टमध्ये ॲड करणार आहोत। बघा किती मस्त तयार होते। आता एकदा मिक्स करणार आहोत आपण, आणि ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी ना आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी करणार आहोत। तर मी कॉर्नफ्लॉवर घेतलंय साधारण 1 चमचा, आणि त्याच्यात 2-3 चमचे पाणी ॲड केलंय। हे बघा, आता आपण हळूहळू ही पेस्ट जी आहे स्लरी ती पेस्टमध्ये ॲड करणार आहोत, जेणेकरून आपली जी शेजवान चटणी आता ह्या जी आपण भेलसाठी वापरणार आहोत ना तिची कन्सिस्टन्सी छान आली पाहिजे। आणि कॉर्नफ्लॉवर वापरल्यामुळे ना छान थिकनेस येतो त्याला। पुन्हा एकदा छान मिक्स करणार आहे, आणि 2 ते 4 मिनिटात आपल्याला परतून घ्यायचे। बघा, मी छान परतून घेतले, आणि कोणताही ॲडिशनल कलर न मिक्स करता अगदी घरगुती पद्धतीने बघा किती सुंदर कलर्स आहेत। आपली चटणी रेडी आहे। आता मी तिला सर्विंग बाउलमध्ये काढून घेते, आणि आता आपण आहे ना चायनीज भेलसाठी जे नूडल्स लागणार आहेत त्या नूडल्सची तयारी करायला घेऊया। तर मी ते व्हेज हक्का नूडल्स चिंग्सचे वापरलेत। तुम्ही कोणतेही स्टँडर्ड नूडल्स वापरू शकता। आणि मीठ घेतलंय मी। आता हे बघा, एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलंय, त्याच्यात मीठ 1 चमचा भर ॲड करणार आहे,
आणि हे गरम छान उकळलेलं पाणी आहे, त्याच्यामध्ये आपण हे नूडल्स आहेत ना ते ॲड करणार आहोत. तर थोडं हाताने क्रश करून घ्या व्यवस्थित, जेणेकरून थोडे बारीक होतील ते, कारण आपल्याला ते भेळसाठी वापरताना मग इझी जातं. मी आता ॲड करते. आणि छान पाण्यात त्याला मिक्स करून घेऊया. आणि साधारण 2 ते 3 मिनिटच आपल्याला ह्याला बॉईल करून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही बॉईल करायचं आहे. मी चमच्याच्या साह्याने त्याला थोडंसं लूज करते, जेणेकरून लवकर होतील आपले व्यवस्थित. बघा मस्त व्यवस्थित सुटलेत. आता मी गॅस बंद केलाय आणि हे ना मी एका भांड्यात बघा कसे स्ट्रेन करून घेते. आता अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे, कारण आपल्याला ना हे आता तळायचे, त्याच्यामुळे छान ड्राय झाले पाहिजे, त्यातलं सगळं पाणी निघालं पाहिजे. त्याच्यामुळे मी एका हे चाळणीवर घेतलेत आणि ना आता आपण 2 मिनिटानंतर साधारण थंड झाले ना की त्याच्यानंतर 2 चमचे याच्यात कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे आणि व्यवस्थित कोट करून घेणार आहे आपले नूडल्स आहेत ते, जेणेकरून फ्राय करताना आपल्याला इझी जाईल आणि छान कुरकुरीत होतील आपले. तर बघा मी ते तेल तापत ठेवलं आहे आणि छान कॉर्नफ्लॉवरमध्ये कोट झालेले आपले जे नूडल्स आहेत ना ते आपण इथे थोडे लूज करून आहे ना आपल्याला तेलामध्ये छान खरपूस भाजून घ्यायचे, सोनेरी कलर येईपर्यंत. बघा मी चमच्याच्या साहाय्याने थोडे लूज करून घेते. आता एका साईडने जेव्हा त्याला सोनेरी छान कलर येईल ना, तर आता मी त्याला परतून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने देखील असंच भाजून घेऊन मग काढून घेते. बघा किती मस्त कुरकुरीत आपले नूडल्स तयार झालेले आहेत. आता मी काढून घेते आणि बाकीचे नूडल्स देखील असेच तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. बघा एकदम परफेक्ट आपले नूडल्स तयार झालेत. बाहेर जर चायनीज भेल करताय तुम्ही घरी, तर तुम्हाला बाहेरून ते चायनीजचे हे नूडल्स आणायची काही गरज नाही, तुम्ही अशा पद्धतीने पण मस्त करू शकता. आता आपण चायनीज भेल करायची तयारी करूया. तुम्ही त्याच्यासाठी आपण मगाशी जो चटणी केलेली आहे ती घेतली, बारीक कोबी चिरून घेतलाय, कांदा चिरलाय पातळ बारीक, आणि जे शेव आता आपण जे नूडल्स आहेत जे आपण तयार केलेत घरीच, ते आता हाताने थोडे क्रश करते. अगदीही बारीक नाही, पण आपल्याला चायनीज भेलसाठी वापरायचे, त्यानुसार आपण ते मस्त बारीक करूया हाताच्या साहाय्याने आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा हाताने सहज क्रश होते ते, म्हणजे आपले नूडल्स किती क्रंची झाले ते तुम्ही बघू शकता. आता मी याच्यात ॲड करते आपण जो बारीक चिरून घेतलाय कांदा आणि कोबी आणि शेजवान चटणी आपण घरी बनवलेली. बघा किती मस्त कलर येतोय. माझ्याकडे कांद्याची पात आज अवेलेबल नव्हती, तुमच्याकडे जर असेल तर नक्की ते ॲड करा, अजून छान टेस्ट येईल. आता मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला मिक्स करून घेणार आहे आणि कोट करून घेणार आहे सगळे नूडल्स आपल्या या चटणीमध्ये. बघा किती मस्त कलर आलाय आणि आपली जी भेल आहे ना ती अगदी सर्व करण्यासाठी आता रेडी आहे. चला तर मग सर्व करण्याची तयारी करूया. मी याच्यामध्ये ॲड करते आता सर्व करण्यासाठी थोडेसे जे फ्राईड नूडल्स आहेत ते वरतून, आणि आपले जे थोडासा कांदा आणि
जी आपली कोबी होती बारीक चिरलेली ना, ती गार्निशसाठी वापरते. बघा कशी चमचमीत आणि परफेक्ट कलर सहित आपली चायनीज भेल रेडी झाली आहे. मला खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघाल. कशी झाली हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय. टेक केअर.